मित्रांनो, आम्ही निघालो आहोत पुण्याहून एका अशा प्रवासाला जो आपल्याला घेऊन जाणार आहे भारताच्या सर्वात पवित्र भूमीमध्ये. पुण्यनगरीतून सुरू होणारी एक आध्यात्मिक यात्रा, श्रद्धेच्या वाटेवर, इतिहासाच्या साक्षीने आणि अनुभवांच्या सोबतीने. ही यात्रा आहे संगमाची पवित्रता अनुभवण्यासाठी प्रयागराज. जो पास तेरे वही तेरा, बाकी सब मोह का फेरा. गंगेच्या अनंत प्रवाहासाठी वाराणसी, सानंदमानंदवने वसंतम. मर्यादा पुरुषोत्तमच्या भूमीसाठी अयोध्या, श्रीकृष्ण जन्मभूमी मथुरा, आणि भक्ती रसाने न्हालेलं वृंदावन. श्यामान बसो वृंदावन में मेरी उम्र. या यात्रेचा समारोप महाकालची नगरी उज्जैन, जिथे काळालाही थांबावं लागतं. युग समा रहे मुझ में और मैं शून्य हो रहा हूँ. ही केवळ ठिकाणांची सफर नाही, ही आहे आत्म्याचा शोध, परंपरेची अनुभूती आणि श्रद्धेचा महासंगम. आणि या यात्रेचा पहिला अध्याय सुरू होतो प्रयागराज पासून. मित्रांनो, रात्रीचे 1:30 वाजले आणि आमचा प्रवास खऱ्या अर्थाने सुरू झाला. शिक्रापूर फाट्याजवळ सगळे एकत्र जमलो. दोन्हीही गाड्यांची मनापासून पूजा केली आणि पुढच्या मोठ्या प्रवासासाठी आशीर्वाद घेतला. गणपती बाप्पा मंगलमूर्ती. अगदी समोरच एक मसाला दूधवाला दिसला. मग काय, सगळ्यांनी गरमागरम दूध घेतलं. दूध पिताना गेल्या वर्षीच्या बद्रीनाथ ट्रिपची आठवण झाली. तिथलं दूध इतकं पानसट होतं की जणू पाण्यात फक्त दूध कमी हळद टाकून दिलेलं. पण आजचं दूध मात्र मस्त आहे. नमः पार्वती पते, हर हर महादेव. दूध अजून पोटात जिरत नाही तोपर्यंत कुणाला तरी चहाची तलब लागलीच. घोरायला लागला काय? बसून करायचं काय? तो म्हणला उद्या मी चालवणार. नशीब त्याने पाय टाकला नाही झोपेत. आणि हे माणसं नुसते पळायचे. नशीब या. पुढे सिन्नर जवळ सीएनजी आणि पेट्रोल भरलं. पंपावर थोडीफार मस्ती केली आणि मग गाडी सरळ आपल्या जबरदस्त समृद्धी महामार्गावर घेतली. खरं सांगायचं तर हा एक्सप्रेसवे एकदम भारी आहे. गाडी चांगल्या कंडिशन मध्ये आणि वेगावर नियंत्रण असेल तर या रोडवर ड्राईव्ह करायला मजाच येते, विशेषतः रात्री. रस्ता अक्षरशः मोकळा, शांत आणि स्मूथ. तर चला, निवांत, मजेशीर आणि आठवणींनी भरलेला आपला प्रयागराजचा प्रवास सुरू करूया. सकाळी सूर्यदेवानी जणू खास आमच्यासाठी सुवर्ण दर्शन दिलं. तो नजारा असा होता की क्षणभर वाटलं साक्षात नारायणाचं दर्शन घडलं. पूर्ण रात्र कुठेही न थांबता आम्ही सरळ धावत आलो आणि सकाळी 8 वाजता ब्रेकफास्टसाठी थांबलो. तिथे योगायोगाने महाराष्ट्राचे API पोलीस अधिकारी भेटले. त्यांनाही ट्रॅव्हलिंगची आणि ट्रेकची तितकीच आवड. त्यांनीही त्यांचा अनुभव आमच्यासोबत शेअर केला. नमस्कार, मायसेल्फ शिवाजी ननवरे. मी महाराष्ट्र पोलीसमध्ये API आहे. सध्या माझी पोस्टिंग नागपूर शहरामध्ये. मी पण यांच्यासारखाच खूप मोठा ट्रॅव्हलर आहे. संपूर्ण कंट्री मी बऱ्याच ठिकाणी जाऊन आलो. लेह, लडाख, काश्मीर. तुम्ही बाईकवरती ट्रॅव्हल करता की कारणी वगैरे? कार आणि इतर. मी ट्रेकर आहे. ट्रेकर असल्यामुळं खूप माझं जास्त चालणंच असते. हो का? सोलो ट्रॅव्हल करता की ग्रुप? माझा ग्रुप आहे द अल्पाइनिस्ट म्हणून पुण्यामध्ये. हां हां. त्यांच्या मार्फतीनं आम्ही जगभर फिरत असतो.
बरं. आतापर्यंत मी जगातले 4 अतिउच्च शिखरं जी आहेत तीच पार केलेली आहे. अरे वा. आणि देशातला जो एकच पोलीस आहे तो मीच आहे हां. ती शिखरं पार करणार. त्यामुळे माझं इंडिया बुक रेकॉर्डमध्ये पण नाव आहे, आसिया बुक रेकॉर्डमध्ये पण नाव आहे. सरकारतर्फे तुम्हाला काय याच्याबद्दल अद्यापर्यंत नाही, हो का? होईल लवकरच काहीतरी. बरं. तुम्हाला हार्दिक शुभेच्छा आमच्याकडून पुन्हा एकदा. तुम्ही असेच लोकांना इन्स्पायर करत राहा आणि आमच्यासारखे जे नौखे असे हिंडत असतात त्यांच्यासाठी पण जरा तुम्ही सोबत इन्स्पायर करा. थँक्यू सर. सरांना भेटल्यानंतर एक गोष्ट मनाला भेटली. कितीही माणूस व्यस्त जीवन जगत असला तरी लोक आपल्या आवडीसाठी वेळ काढतातच. मित्रांनो, आपली स्वप्न आणि आपली आवड कधीच मारू नका. वेळ निघून जातो पण क्षण पुन्हा येत नाही. इकडे हाय करायला जाशील आम्हाला नाही तिसरीकडे कुठेतरी कंटिन्यू पुढे बघायचं. पहाटे 4:30ला आम्ही समृद्धी महामार्गाला लागलो होतो आणि गप्पा हशा आणि मस्त ड्राईव्ह करत 11 वाजता तो कधी संपला ते कळलंच नाही. शेवटच्या टोल नाक्यावर थोडी मस्ती, थोडा टाइमपास आणि पुढच्या प्रवासाला सुरुवात. आजचा प्लॅन होता नागपूरला मुक्काम करण्याचा, पण आम्ही अपेक्षेपेक्षा लवकर पोहोचलो. मग काय, प्लॅन बदलला. आता थेट जबलपूर गाठायचं ठरलं. दुपारी 2 वाजत आले आणि सगळ्यांच्या पोटात कावळे ओरडायला लागले. अर्धा तास हॉटेल शोधाशोध केल्यानंतर शेवटी न्यू हायवे स्टार ढाबा मिळाला. ढाब्यावर बसून केलेलं जेवण म्हणजे वेगळीच मजा. साधं, चविष्ट आणि मनाला समाधान देणार. थोडा आराम करून आम्ही पुन्हा जबलपूरच्या दिशेने निघालो. आमच्या 2 गाड्या, योगेशची ग्रँड विटारा आणि प्रवीणची नेक्सॉन. ड्रायव्हिंगची जबाबदारी मात्र आमच्या तिघांवर. मी, प्रवीण आणि योगेश. बाकी सगळी मंडळी मागे निवांत आराम करत होती. कित्येकदा सांगितलं की बाबांनो गाडी शिकून घ्या, पण ऐकतील तर खरं ना. प्रवीण किंवा योगेश थकले की मी स्टेरिंग हातात घेतो, कारण प्रवास थांबायला नको आणि उत्साह कमी व्हायला नको. आता पुढचा टप्पा जबलपूरकडे वेगाने आणि सुरक्षितपणे. शेवटी संध्याकाळी 4 वाजता आम्ही जबलपूरमध्ये एंट्री घेतली. हायवे जवळच रेल्वे स्टेशन परिसरात हॉटेल पराग पॅलेसमध्ये 2 रूम बुक केल्या. पूर्ण रात्र आणि दिवसभर प्रवास केल्यामुळे सगळ्यांची अवस्था बस आता बिछाना हवा अशी झाली होती. त्यामुळे पटकन फ्रेश होऊन जेवण करून झोपायचं ठरलं. हॉटेलच्या शेजारीच सॅम्स किचन रेस्टॉरंट होतं आणि काय सांगू, एकदम झकास जेवण. चायनीजचे सगळे प्रकार ट्राय केले. चव एकदम ऑथेंटिक. थकलेल्या प्रवाशांसाठी ती मेजवानी म्हणजे स्वर्गीय आनंदच. जेवण करून प्रवीण आणि योगेश पुढे गेले आराम करायला, पण नियतीला काहीतरी वेगळंच मंजूर होतं. ऍक्च्युली तो राऊंड अशा पद्धतीने आमचा दरवाजा लॉक झाला आणि सोमनाथ कीवाले हा निघायला नव्हते पाहिजे. दरवाजा त्याचाही खोलून प्रॉब्लेमच आहे. तशी डावी निघत आणि नाही. हा कार्यकर्ता होता, त्याने कांड केला. ज्या रूम मध्ये हे तिघ होते त्या रूमचं लॉक काही केल्या उघडत नव्हतं. बराच वेळ प्रयत्न, थोडी धावपळ, थोडी चिडचिड, पण लॉक हट्टाला भेटलं होतं. शेवटी दुसरी रूम घ्यावी लागली आणि कोणाला तरी बोलवून ते लॉक उघडून घे बाबा असं सांगून आम्ही शेवटी झोपी गेलो. सकाळी उठल्यानंतर कळलं की रात्री 12 वाजता चावीवाल्याला बोलवून शेवटी रूम उघडली. म्हणजे आमच्या ट्रिपमध्ये थोडा सस्पेन्स आणि ड्रामा तर असणारच. असो, आज आपल्या ट्रिपचा दुसरा दिवस आणि आजचा अंतिम टार्गेट आहे प्रयागराज. वेळ न दवडता आम्ही पुन्हा रस्त्यावर उतरलो. प्रवास, गप्पा, गाणी आणि उत्साह कायम ठेवत शेवटी संध्याकाळी 4 वाजता प्रयागराजमध्ये पोहोचलो. आता घरी आपल्या ट्रिपची सुरुवात. आता प्रयागराजमध्ये नेमकं काय काय पाहायचं, कुठं राहायचं, कुठे जेवायचं आणि काय खास आहे इथे. प्रयागराजमध्ये एंट्री घेतली की सर्वात आधी लक्ष वेधून घेतो तो नैनी पूल. यमुना नदीवर बांधलेला हा नवीन भव्य पूल. रात्री 6:30 ते 7च्या दरम्यान इथे जबरदस्त लेझर शो होतो. दुरून पाहिलं तरी दृश्य एकदम मंत्रमुग्ध करणार. पुलावर रात्री थोडा वेळ घालवला की दिवसभराचा सगळा थकवा अक्षरशः नाहीसा होतो. पुलावरून खाली उतरलात की समोर येतो चुंगी चौराहा, म्हणजे इथला मुख्य चौक.
या चौकापासून जवळपास सगळी प्रमुख ठिकाणं 2 ते 2.5 किलोमीटरच्या आत आहेत. त्यासाठी लोकल ऑटो फक्त 10 ते 20 रुपये प्रति व्यक्ती घेतात. त्यामुळे फिरणं अगदी सोपं आणि बजेट फ्रेंडली. म्हणून राहण्यासाठी हॉटेल याच परिसरात घ्यावं हेच बेस्ट. आम्ही कृष्णा आयलंडमध्ये 8 बेडची रूम बुक केली. रूम एकदम क्लीन, 2 टॉयलेट आणि बाथरूम. त्यामुळे सकाळी लाईन लावायचा प्रश्नच नाही. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे रूम खिशाला परवडणारी. इथून सगळी मुख्य ठिकाणे 2.5 किलोमीटरच्या आत. तर मुख्य त्रिवेणी संगम घाट तर अगदी वॉकिंग डिस्टन्सवर. या परिसरात तुम्हाला कमी किमतीत भरपूर हॉटेल्स आणि जेवणाचे पर्याय मिळतील. हॉटेलवर पोहोचून आम्ही फ्रेश झालो आणि पहिल्याच दिवशी दर्शनासाठी निघालो प्रयागराजमधील प्रसिद्ध श्री बड़े हनुमानजी मंदिर. चुंगी चौराहा है ना? चुंगी बोल दीजिए, तिनकुनिया बोल दीजिए. अच्छा, चुंगी चौराहा. चुंगी भी है, तिनकुनिया भी, दोनों नाम. त्रिकोणिया भी है. हमेशा ऐसे ठंडा रहता है क्या इधर? नहीं, हमेशा नहीं रहता, ये ठंडी भी है, ठंडा. इस बार ज्यादा है ठंडा. अरे चढती का रिक्षा आपली वरती का धक्का द्यायचा? खड़ी चढ़ाई है ना एकदम. उतरू क्या? नहीं, बैठे रहिए, बैठे रहिए. रुको रुको रुको. अरे कोई दिक्कत नहीं है, बैठे रहिए. हो गया, चल गया. अरे मैं हो गया. हो गया. हा समोर जो तुम्हाला दिसतोय हा रामघाट आहे. ह्या रामघाटवरूनच आपल्याला इकडं समोर हनुमानजी मंदिराकडे जायला रस्ता आहे. रिक्षावाले थोडेसे फिरवून आणतात कारण ते लांब वाटतं आपल्याला. हे समोर जो तुम्हाला दिसतंय ना हे आपलं बड़े हनुमानजी मंदिर आहे. हर साल इनको गंगा माँ जो है स्नान करवाते हैं. हॅलो एव्हरीवन. प्रयागराजच्या पवित्र भूमीत गंगा, यमुना आणि सरस्वतीच्या त्रिवेणी संगमाजवळ वसलेलं श्री बड़े हनुमानजी मंदिर हे श्रद्धा, भक्ती आणि इतिहासाचं अनोखं संगमस्थान. या मंदिराची सर्वात खासियत म्हणजे येथे असलेली सुमारे 20 फूट लांबीची आडव्या म्हणजे शयन स्थितीत असलेली हनुमानजीची भव्य मूर्ती. भारतात अशा स्वरूपातील मूर्ती फारच कमी ठिकाणी पाहायला मिळते. त्यामुळे हे मंदिर विशेष महत्त्व प्राप्त करते. लोकमान्यतेनुसार संगमाला पूर आल्यानंतर गंगा मातेचं पाणी हनुमानजीच्या चरणांना स्पर्श करते, त्यांना आंघोळ घालते आणि हा क्षण अत्यंत शुभ मानला जातो. हनुमानजीच्या या शयन मुद्रेला त्यांच्या परमभक्तीचं प्रतीक मानलं जातं. कारण त्यांच्या हृदयात सदैव प्रभू श्रीराम आणि माता सीतेचं स्थान आहे. मंगळवार आणि शनिवार या दिवशी येथे विशेष गर्दी असते. कुंभमेळा आणि माघ मेळ्याच्या काळात हजारो भाविक दर्शनासाठी येथे येतात आणि संगम स्नानासोबत हनुमानजीचं दर्शन घेणं ही भक्तांसाठी अविस्मरणीय आध्यात्मिक अनुभूती ठरते. प्रयागराजच्या भेटीत हे मंदिर केवळ एक पर्यटन स्थळ नाही तर श्रद्धा आणि राम भक्तीचा जिवंत अनुभव आहे. हनुमानजीचं मंगल दर्शन घेतल्यानंतर आम्ही थोडा वेळ घाटावर निवांत बसलो. वाहणाऱ्या पाण्याकडे पाहत प्रवासाचा थकवा विसरत फक्त तो क्षण अनुभवत. त्यानंतर आम्ही निघालो पुन्हा त्या भव्य पुलावर, नैनी पुलाकडे. इथून संपूर्ण प्रयागराजचं विहंगम दृश्य दिसतं. संध्याकाळी आकाशात रंग उधळलेले, खाली शांत वाहणारी यमुना आणि त्यावर सुरू होणारा लेझर शो. खरंच डोळ्याचं पारणं फेडणारा अनुभव. तो नजारा मनात साठवत आम्ही ठरवलं आजचा दिवस इथे संपूया, कारण उद्या आहे पूर्ण प्रयागराज एक्सप्लोर करण्याचा दिवस.